बिखरी। काय विचारतोय कोण आहेस तू? काहीतरी तू लतिका नाहीये। लतिका इतक्या शांतपणे कधीच उत्तर देणार नाही। मी ओळखलंय तुला, तू लतिका नाहीयेस। तू सगळ्यांना फसवशील पण तू मला फसवू शकणार नाहीस। मी ओळखलंय तुला, कोण आहेस तू? बऱ्या बोलाने सांग कोण आहेस तू, खरं खरं काय ते सांगून टाक मला। सांग म्हणतो ना, काय विचारतो बे? ऐकू येत नाही तुला? मी लतिका आहे। लतिका आहेस? तुला माहित आहे लतिकाला आतापर्यंत माझ्या थोबाडीत मारलं असतं, माहितीये ना तुला? मार ना, माझ्या थोबाडीत मार, मार बघू काय मारते का नाही बघू, मार मार मार। किती घाबरलो होतं माहितीये आम्ही? वैभव होता म्हणून आधार मिळाला। मग असं करा, तुम्ही मला मारा आणि हा जो तुमचा आधार आहे ना, याला घरात घेऊन या। फार कामसू माणूस आहे, सगळं तुमचा नीट सांभाळ करील। हो करीन ना, अहो तुम्ही असतानाही मी सांभाळ करीन त्यांचा। आणि बाबा, मी तुमची काळजी सुद्धा अगदी आनंदाने घेईन। अहो आपल्या माणसांसाठी मी काही करू शकतो? निर्लज्जपणा नावाची गोष्ट आहे ना, ती तुझ्याकडून शिकायला पाहिजे। प्रताप दादांकडे असलेल्या विद्येमुळे त्याची धमकी खोटी आहे। त्याच्याकडे आता कसलीही विद्या नाहीये। तन्वी, मी त्याच्या सगळ्या विद्या काढून घेतल्या आहेत। तू त्याच्या धमकीला अजिबात दाद देऊ नकोस। आणि बेटा एक गोष्ट लक्षात घे, प्रतापला दादा म्हणू नकोस आणि विक्रमला अहोजाहो करू नकोस। लतिका करायची का तसं? मग तिच्या सगळ्या लकबी, तिच्या सगळ्या सवयी आत्मसात कर। मी लतिका, मी तन्वी नाहीये। या लोकांनी जादू टोळा केलाय रे माझ। ए इकडे ये, इकडे ही बघा। अगं ये ना, ही काय केलं हिने माहितीये का? तन्वी शांत हो। गणपती माने जादू टोळा केलाय माझ्यावर, माझा चेहरा बदललाय त्यांनी। विक्रम, विक्रम अरे तू तरी समजून घे ना। शांत हो। अरे मी तन्वी नाहीये, लतिका आहे मी, लतिका। तुझ्या बाबांना फोन केला होता, तुझी अवस्था मला नीट वाटली नाही म्हणून मी त्यांना इथे बोलवून घेतले। कळलं? कुठल्याही क्षणी तुझे बाबा तुला भेटायला इथे येतील। विनीता आणि आत्या पण येणार आहे। विनीता, आत्या? अगं हे तर तन्वीचे नातेवाईक आहेत, त्यांची नाव का घेतेस तू? काय झाले तुला? मला तू खूप विचित्र वाटतेस, खूप बदलल्यासारखी वाटतेस, काय झालंय बोल। हा माणूस जरा जास्तच कामसू आहे ना पायलट। पहिली परीक्षा जिंकलो की नाही? अरे या तोंडी परीक्षेमध्ये काही अर्थ नाही रे, तू बोल घेवडा आहेस, तू लगेच पास होणार। प्रॅक्टिकल परीक्षेमध्ये जास्त महत्व आहे, त्याच्यात तुझा कस लागणार आहे। चल वैभव, आत्ताच आलायस, जरा शांतपणे बस ना। हो हो बस। लतिकाचं विक्रमवर कधीच प्रेम नव्हतं, तिचं हे नाटक मी ओळखून होतो, पण यामागचा हेतू अजून मला समजलेला नाही। हे बघ तन्वी, तुझ्यासारखी सावित्री वगैरे नाहीये बर का? तू हवं तर मला खलं नाही का म्हणणं चालेल मला, आणि त्या मूर्ख बावट विक्रमवर आणि या फालतू घरावर माझं काळी मात्र प्रेम नाहीये। माझा एक हेतू आहे, तो सफल झाला की विक्रम मरो आणि त्याच्या घरात नेऊ, मला काहीही घेणं देणं नाही।